सब्सक्राइब करा तिचा जागर न्यूज, बेल आयकॉन वर क्लिक करा आणि बातम्यांचे ताजे अपडेट। अभिनेत्री कंगना रनौतने मुंबई पोलिसांची सुरक्षा घ्यायला नकार दिला होता। मुंबई पोलिसांची जास्त भीती वाटते असे कंगना म्हणाली होती। त्या शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी कंगनाला सुनावले होते। राऊत यांना प्रत्युत्तर देताना मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी केली। यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी कंगनावर संताप व्यक्त केला। देशाला अर्थपुरवठा करणाऱ्या सर्व जाती धर्म व भाषेच्या लोकांना समजावून घेणाऱ्या आणि पुष्कळ जणांच्या जीवनाला अर्थ मिळवून देणाऱ्या मुंबईविषयी व्यर्थ बडबड करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे। मुंबई व महाराष्ट्राच्या विरोधात स्टंटबाजीसाठी काहीही बोललेले महाराष्ट्रातील माणूस खपवून घेणार नाही असे म्हणत पवार यांनी ट्विटरच्या माध्यमातून संताप व्यक्त केला। शिवसेना नेते संजय राऊत यांनी मला धमकी दिली आणि पुन्हा मुंबईत परतू नये असे म्हटले होते। यापूर्वी मुंबईच्या रस्त्यावर स्वातंत्र्याच्या घोषणा देण्यात आल्या, आता उघडपणे धमक्या मिळत आहेत। ही मुंबई पाकव्याप्त काश्मीर प्रमाणे का वाटत आहे असे कंगना म्हणाली होती। त्यावर आता राजकीय आणि कला क्षेत्रातून कंगनावर बोचरी टीका केली जात आहे। ब्युरो रिपोर्ट, तिचा जागर।